हरे कृष्णा, सर्वांचं स्वागत आहे. आज आपण 6वा अध्याय ध्यान योग शिकणार आहोत. प्रथम मी मंगलाचरण म्हणते आणि मग आपण चालू करूया. हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्. नम ओं विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. शुरुआत करते हैं. हेलो दोस्तों. कुमुद माताजी, तुमचा आवाज येतोय मला. हो माताजी, म्हणजे ओके, सॉरी. चालेल. तर आजचा अध्याय जो आहे, आजच्या अध्यायाचं नाव आहे ध्यान योग किंवा अष्टांग योग सुद्धा या अध्यायाला नाव दिलेलं आहे. तर आता आपण इकडे अष्टांग योग चालू करण्या अगोदर आपण ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकताय त्या श्री राधा गोविंदांना आपण साष्टांग नमस्कार करूया आणि त्यांचे आशीर्वाद घेऊया. कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी गीता सोप्या शब्दात लिहून ठेवली आहे, त्यांच्याशिवाय हा उपक्रम घडू शकला नसता. म्हणून त्यांना सुद्धा दंडवत प्रणाम. त्यांचे आशीर्वाद घेऊया आणि पुढे चालू करूया. नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी या स्लाइड्स तयार केल्या आणि प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, त्या दोघांना माझा साष्टांग नमस्कार. आमचे को होस्ट ऍडमिन कुमुद माताजी, पल्लवी माताजी आणि इतर टेक्निकल टीम या सर्वांना मनापासून धन्यवाद आणि प्रणाम. तर आता एक क्विक रिकॅप घेऊया आपण, लवकर बघूया काल आपण काय काय शिकलो. कालच्या अध्यायाचं नाव मला कोण सांगणार आहे? तुम्ही अनम्यूट करू शकताय आणि बोलू शकताय. संन्यास आणि कर्मयोग. कर्म संन्यास योग किंवा कर्मयोग. पण कुठलं कर्म आहे? कृष्ण भावना भावी कर्म. तर आपण कालच्या अध्यायामध्ये अर्जुनाचा पहिलाच प्रश्न होता की मी काय करू, माझ्या कर्मापासून संन्यास घेऊ की कर्मयोग करू. मग कृष्णाने सांगितलंय कर्मयोग हा कर्म संन्यासापेक्षा श्रेष्ठ आहे. मग निष्काम कर्म कृष्णाने सांगितलंय कर्म कसं केलं पाहिजे, निष्काम कर्म केलं पाहिजे. म्हणजे निष्काम कर्म केल्यानंतर तुम्ही कर्मबंधनातून मुक्त होता. आणि मग मी तुम्हाला शांती सूत्र सांगितलं. आता अष्टांग योग सुरू करण्या अगोदर त्याची इकडे कोणाचा आवाज येतोय बरं एकसारखा मला? देवीदास प्रभूजी तुमच्या माताजी मी त्यांनी बंद करून टाकला. हा चालेल. तर आता आपण
अष्टांग योग सुरू करण्या अगोदर तुम्हाला थोडासा मी बॅकग्राऊंड सांगते. आपण आता दुसरा अध्याय जेव्हा दुसरा अध्याय शिकलो तेव्हा दुसऱ्या अध्यायामध्ये कृष्णाने अर्जुनाला कर्मकांड सांगितलं की तू युद्ध कर, तू युद्धामध्ये जिंकलास किंवा हरलास, युद्धात ठार झालास तर तुला उच्चग्रह मिळणार आहे, वीरगती प्राप्त होणार आहे, आणि जिंकलास तर तू पृथ्वीचा सम्राट होणार आहेस. म्हणजे त्यांनी काहीतरी एक फळ दाखवलं अर्जुनाला. तर जेव्हा फळाकडे बघून आपण कर्म करतो त्याला कर्मकांड असं म्हणतात. तर कर्मकांड प्रथम जेव्हा आपण भक्ती करतो तेव्हा काय आपण शुद्ध नसतो, आपल्या अनेक इच्छा असतात, आपल्याला फळ हवं असतं, आपली इच्छापूर्ती आपण करण्यासाठी भक्ती करत असतो. म्हणून पहिल्यांदा जो माणूस भक्ती करायला जातो तो कर्मकांडी असतो. तो काय करतो, इतर देवदेवतांकडे जातो आणि अनेक त्याच्या इच्छा ज्या असतात त्या पूर्तीच्या पाठीमागे असतो. मग अनेक वर्ष कर्मकांड झाल्यानंतर हा माणूस आहे त्याला समजतं की या सर्व देवदेवतांच्या वर कोण आहे, सुप्रीम कंट्रोलर कोण आहे. मग ते पुस्तकं काढतात, वाचतात, प्रवचन ऐकतात आणि मग त्यांना समजतं की कृष्ण हा सर्वात श्रेष्ठ आहे. मग कृष्ण सर्वात श्रेष्ठ आहे हे समजल्या ते कृष्णाकडे जायला लागतात. आणि मग आता कृष्णाकडे जेव्हा ते जातात तेव्हा सकाम कर्मयोग करतात. सकाम कर्मयोग म्हणजे आपण भक्ती करतो पण अजूनही आपल्या मनामध्ये खूप इच्छा असतात, ती इच्छा पुरी करण्यासाठी आता आपण कृष्णाकडे जातो. ही आपली अगोदरची जी सवय असते जेव्हा आपण कर्मकांड करत असतो ती पूर्ण गेलेली नसते. मग आता सकाम कर्मयोग करता करता आता या माणसाचं वाचन आणि खोल चालू होतं. तो अनेक गोष्टी ऐकतो, प्रवचन वगैरे ऐकतो आणि मग त्याला कृष्णाबद्दल प्रेम निर्माण होतं. कृष्णाबद्दल प्रेम निर्माण झाल्यावर हाच माणूस जो सकाम कर्मयोग करतो आता तो निष्काम कर्मयोगी होतो. तो म्हणतो की आता कृष्णा मला कुठलंही फळ नकोय, मला फळाची आसक्ती नाहीये, जे काय मला फळ मिळेल ते तूच देणारा आहेस, म्हणजे तू दिलेलं फळ मी तुलाच अर्पण करणार आहे, मला काही नको. त्याला निष्काम कर्मयोगी असं म्हणतात. मग निष्काम कर्मयोगी झाल्यानंतर सुद्धा अजून चित्तशुद्धी पूर्ण झालेली नसते. चित्तशुद्धी पूर्ण होण्यासाठी आणि कृष्णाकडे जाण्यासाठी मग हा निष्काम कर्म योगी जो आहे तो अष्टांग योग किंवा ध्यान योग करतो. आता निष्काम कर्म योगी जो आहे त्याला हे समजतं की मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे, मी कृष्णाचा अंश आहे, हे पण त्याला समजतं. पण अजून त्याची चित्तशुद्धी पूर्ण झालेली नसते. कुठेतरी त्याला सूक्ष्म अहंकार आलेला असतो. या सूक्ष्म अहंकारामुळे त्याला त्याची प्रगती होऊ शकत नाही. म्हणून मग निष्काम कर्म योग झाल्यानंतर अनेक वर्ष निष्काम कर्म योग झाल्यानंतर असा जो योगी आहे तो अष्टांग योग करू शकतो. तर आता अष्टांग योग सांगण्या अगोदर आणि मी मला आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायची की आता निष्काम कर्मयोगी जो आहे त्याला समजलेलं आहे की जे काय मी कर्म करतो त्याचं फळ जे आहे ते पूर्ण कृष्णाला अर्पण करायचंय. आणि त्याला समजलेलं आहे की इंद्रियांचे विषय याच्यामध्ये आपण अडकायचं नाहीये. म्हणून इंद्रियांच्या विषयांकडे त्याचं पळणं आता
पूर्णपणे थांबलेला आहे. म्हणजे रॉंग डायरेक्शन मध्ये, चुकीच्या मार्गाने तो जिकडे जात होता आता जात नाही, आता तो थांबलेला आहे, इंद्रियांच्या पाठी जात नाही. पण आता थांबून काय त्याला त्याचं गंतव्यस्थान जे आहे कृष्णधाम तिकडे पोचता येणार आहे का? थांबून पोचता येणार नाही. मग आता सुद्धा त्याला कुठली तरी ऍक्टिव्हिटी केली पाहिजे कृष्ण प्राप्ती होण्यासाठी. मग ती ऍक्टिव्हिटी म्हणजे काय? ती ऍक्टिव्हिटी म्हणजे अष्टांग योग. आता जो संन्यास असतो किंवा जे वैराग्य असतं ते दोन तऱ्हेचं असतं. एक म्हणजे फल्गू आणि दुसरं म्हणजे युक्त. फल्गू वैराग्य म्हणजे काय? फल्गू नावाची बिहारमध्ये एक नदी आहे आणि ती पृथ्वीच्या खालून वाहते. वरून बघितलं तर ती नदी दिसत नाही, पण ती खालून वाहत असते. तर फल्गू वैराग्य म्हणजे काय असतं? इकडे जो माणूस असतो तो म्हणतो की हे सगळं जे काय भौतिक जग आहे हे माया आहे, हे पैसे आहेत, हे पैसे सुद्धा माया आहे, मी पैशाला हात लावत नाही. पैशानी माझी जी आध्यात्मिक उन्नती आहे ती उन्नती होऊ शकणार नाही. पण जो युक्त वैरागी असतो तो काय म्हणतो? या जगात जे जे काही आहे ते सगळं कृष्णाचं आहे आणि ज्या ज्या काही वस्तू आहेत त्या मी कृष्णासाठी, मी कृष्णाला अर्पण करणार किंवा कृष्णाच्या सेवेसाठी मी त्या वापरणार आहे. तर आता हा जो युक्त वैरागी आहे हा काय म्हणतो की हे जे पैसे आहे हे सुद्धा पैसे मला कोणामुळे मिळाले? कृष्णाच्या कृपेमुळे मिळाले. मग या पैशाचा मी वापर कृष्ण सेवेसाठीच करणार. तर याला युक्त वैराग्य म्हणतात. आता संन्यासी जो आहे तो जर तुम्ही असं बघितलं असेल तर काही जण आपलं घरदार वगैरे सोडतात, आश्रमात जातात, तिकडे राहतात, पण काही काळाने त्यांचं जे वैराग्य असतं ते पूर्णपणे जातं आणि भौतिक इच्छा त्यांच्या मनामध्ये येतात आणि ते परत या भौतिक जगामध्ये येतात. याला म्हणतात फल्गू वैराग्य. त्यांचं जे वैराग्य असतं ते देवाच्या, कृष्णाच्या प्रेमावर आधारित नसतं. आता काही जण असतात त्यांना असं वाटतं की हे भौतिक जग म्हणजे खूप क्लेशदायक आहे, माझी सर्वांबरोबर भांडण आहेत, माझं कोणाबरोबर पटत नाही, मला माझी नोकरी टिकत नाहीये, मला जितकं हवं तितके पैसे मिळत नाहीयेत. तर असं सगळं असल्यामुळे ते काय करतात? ते असं म्हणतात की मी हे सगळं सोडतो आणि मी आश्रमात जातो, आता मी आध्यात्मिक जीवन जगणार. पण जेव्हा ते आश्रमात राहायला जातात तेव्हा तिकडे सुद्धा त्यांची सर्वांबरोबर भांडणच होतात किंवा त्यांना असं समजतं की आध्यात्मिक जीवन म्हणजे काय अगदी सरळ, इकडे छान असं नाहीये, इकडे सुद्धा अनेक अडचणींना त्यांना सामना द्यावा लागतो. आता श्रील प्रभुपादांनी जेव्हा संन्यास घेतला तेव्हा सोपं नव्हतं. ते वृंदावनाहून दिल्लीमध्ये यायचे, त्यांचे जे मॅगझिन्स होते, पुस्तकं होते, ते छापण्यासाठी त्यांना प्रिंटिंग प्रेसमध्ये जावं लागायचं. मग ते मॅगझिन डिस्ट्रीब्युशन स्वतः करायचे. तर एकदा असे चालत असताना त्यांना एका गायीने जोरात धडक दिली आणि ते जमिनीवर पडले आणि मग त्यांना काही लोकांनी जाऊन हॉस्पिटलमध्ये ठेवलं आणि मग उपचार झाले. किंवा तेव्हा त्यांनी सुद्धा त्यांच्या पुस्तकात लिहिलंय की मला असं वाटलं की मी संन्यास घेतला हे बरोबर आहे का, बरोबर केलं का मी. आणि एकदा असंच दिल्लीला कडक उन्हाळा असताना एकदा त्यांना हीट स्ट्रोक झाला आणि ते रस्त्यावर पडले. मग तेव्हा परत त्यांच्या मित्रांनी त्यांना बघितलं आणि त्यांना घरी नेलं आणि जरा उपचार केले. तर असं म्हणजे संन्यासाचं जीवन सुद्धा आराम, असं जे इतर लोकांना
वाटतं. संन्यासी म्हणजे काय आता भौतिक जगाबरोबर त्यांचं काही नातं नाहीये. तर असं नसतं की संन्यासाच्या जीवनामध्ये अडचणी नसतात, तिकडे सुद्धा चॅलेंजेस असतात. पण जी लोक ज्यांनी कृष्णाबरोबर एक भक्ती प्रेममय भक्ती सेवा ही स्थापन केलेली आहे, तर त्यांना एक प्रेरणा मिळते की मी आता मला पूर्ण वेळ माझा कृष्णाला द्यायचा आहे. आणि ही प्रेममय भक्ती सेवा स्थापन केल्यामुळे ते प्रेमाने आणि आनंदाने हे भौतिक जग सोडतात आणि कृष्ण सेवेमध्ये लीन होतात. आणि असे जे भक्त आहेत की जे ज्ञानाने त्यांनी हे भौतिक जग सोडले, ज्यांनी अनेक वर्ष प्रेमाने कृष्णाची सेवा केली आहे, अशी जणच संन्यास आश्रमामध्ये टिकू शकतात. आणि जरी त्यांच्या आध्यात्मिक जीवनामध्ये अडीअडचणी आल्या तरी ते त्याचा सामना अगदी व्यवस्थित करू शकतात. ज्याप्रमाणे श्रील प्रभुपाद अमेरिकेला गेले तेव्हा त्यांना 2 हार्ट अटॅक्स आले जेव्हा ते शिपवर होते, पण तरी त्यांचा निर्धार पक्का होता. का पक्का होता? एक तर त्यांचं त्यांच्या गुरुवर खूप प्रेम होतं आणि कृष्णावर पूर्ण विश्वास होता. कृष्णावर सुद्धा प्रेम होता आणि पूर्ण विश्वास होता. तर अशा तऱ्हेने ज्यांनी खूप अगोदर अनेक वर्ष प्रेममय भक्ती सेवा केलेली आहे कृष्णाची, तेच संन्यास घेऊ शकतात. आणि त्यांचा संन्यास युक्त संन्यास किंवा युक्त वैराग्य किंवा खरा संन्यास असा आपण म्हणू शकतो. आता या अध्यायात आपण काय शिकणार आहोत की अष्टांग योग म्हणजे काय. अष्टांग योगामध्ये 8 अंग आहेत. ती 8 अंग कोणकोणती आहेत आणि हा अष्टांग योग करण्याचा हेतू काय असतो की आपण आपलं मन संयमित ठेवू शकतो. आणि संयमित ठेवल्यावर मन जेव्हा शांत होतं तेव्हा आपल्याला कृष्णाची प्राप्ती होते. पण जे अष्टांग योगी सफल होत नाही त्यांचं काय होतं हे सुद्धा कृष्णाने सांगितलंय. आणि मग शेवटी भक्ती योग हा सर्वोच्च योग आहे असं कृष्णाने सांगितलेलं. आता योग म्हणजे काय मला तुम्ही सांगा बरं. मी तुम्हाला सांगितलं योग म्हणजे काय, तुम्ही मला सांगू शकता का? कोण सांगू शकेल? योग म्हणजे माताजी जय श्री कृष्ण. योग म्हणजे काय? हॅलो. हा बोला. योग म्हणजे आत्म्याला अध्यात्माकडे नेण्याची जी पायरी असते आणि मनन चिंतन करून आपलं भक्तिमय आपला आत्मा जो आहे जीवात्मा भक्तिमय वातावरणात एकाग्रता आणणे यालाच योग असे म्हणतात. बरोबर आहे. आता आणि कोणाला काही सांगायचं आहे? साधना म्हणजे बरोबर एकदम. जेव्हा आपण कृष्णाशी कनेक्ट होतो, कृष्णाशी जुडले जातो त्याला योग म्हणतात. आता योगी जो असतो त्याच्यामध्ये कुठलीही भौतिक इच्छा नसते. तो इंद्रियांच्या विषयामध्ये अडकलेला नसतो आणि त्याला फळाची अजिबात आसक्ती नसते. हे 3 ही चिन्ह आहेत ज्यांनी तुम्ही ओळखू शकता की हा योगी आहे. आता मी तुम्हाला स्लाइड्स दाखवते. तुम्ही मला सांगा की याला योग म्हणतात का किंवा याला म्हणतात का योग. किंवा इकडे बघा, इकडे हे लोक हे करतायत, काही आसनं करतायत, हा योग आहे का? किंवा इकडे हे बियर योगा म्हणतात याला, किंवा याला गोट योगा म्हणतात, किंवा याला चेअर योगा किंवा ऑफिस योगा. तर हा योग आहे का मला सांगा बरं. तुम्हाला काय वाटतं? हॅलो. हा बोला. हे जे आपण आता बघितलं, मला माझं वैयक्तिक मत आहे की
याला आपण योग म्हणण्यापेक्षा शरीरासाठी जी केलेली साधना म्हणता येईल. बरोबर कारण बरोबर तो आहे. योग असं माझ्या मते वैयक्तिक सांगता येईल बरोबर की आहे. योग म्हणजे निष्काम भक्ती, बरोबर आहे. म्हणजे फळाची अपेक्षा न करता केलेलं जे काही कर्म आहे भगवंतासाठी, म्हणजे अर्थात आणि आपल्या कुठल्याही भगवंतासाठी परमात्म्यासाठी, नाही, फक्त कृष्णासाठी. श्रीकृष्ण भक्तीसाठी बरोबर आहे. त्याला योग म्हटलं निष्काम जातं. आपलं. बरोबर आहे. हो. बरं, आता ज्यांनी अनम्यूट झाले ते म्यूट व्हा, म्हणजे बॅकग्राऊंड नॉईज नाही येणार. तर एकदम तुम्ही बरोबर सांगितलेलं आहे की हे योग नाहीये. मग अष्टांग योग म्हणजे काय? अष्ट म्हणजे 8 हे तुम्हाला माहिती आहे. हा 8 अंगांचा योग आहे. तर यातली 8 अंग कुठली आहेत? यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी. आता हे जे एक एक अष्टांग योग आहे ना, त्यातला एक एक जे अंग आहे हे आपण जरा याचा अभ्यास करूया. तर अष्टांग योग जेव्हा आपण करायला लागतो तेव्हा आपल्याला एका विशिष्ट सिक्वेन्स मध्ये जावं लागतं. पहिल्यांदा यम, मग नियम, मग आसन, मग प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी. आपण असं म्हणू शकत नाही मी प्राणायामापासून सुरुवात करते किंवा यम नियम मी करते आणि डायरेक्ट प्रत्याहार करते किंवा डायरेक्ट मी आसन करते, प्राणायाम करते, ध्यान करते आणि समाधी मग मला लागेल. नाही, हे एक पर्टिक्युलर सिक्वेन्स दिलेला आहे. त्या सिक्वेन्सनीच आपण जर गेलो तर आपण समाधीपर्यंत पोहोचू शकतो. तर यम यम म्हणजे काय? एक्सटर्नल डिसिप्लिन किंवा बाह्य नियम. तर यमामध्ये 10 गोष्टी आहेत. कुठल्या 10 गोष्टी आहेत? अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य, अपरिग्रह, शौच, संतोष, स्वाध्याय, जप आणि ईश्वर प्रणिधानी. तर हे जे 10 गोष्टी आहेत किंवा हे जे 10 नियम आहेत ते सर्व जेव्हा आपण पाळतो मगच आपण त्याला यम म्हणू शकतो. असं नाही मी सांगितलेल्यापैकी आम्ही 5च गोष्टी पाळतो, नाही, मग तो यम होत नाही. मग आता यम जेव्हा एक्सटर्नल डिसिप्लिन बाह्य नियम आपण पाळतो, मग त्याच्यानंतर आपण अंतर्गत नियम इंटरनल डिसिप्लिन जी आहे ही इंटरनल डिसिप्लिन आपण पाळतो. तर इंटरनल डिसिप्लिन म्हणजे काय? इंटरनल डिसिप्लिन म्हणजे आपलं जे खाणं, पिणं, झोपणं हे जे आहे हे रेग्युलर झालं पाहिजे. म्हणजे असं नाही, रेग्युलर म्हणजे नियमित झालं पाहिजे. असं नाही की एके दिवशी आपण 8 तास झोपलो, दुसऱ्या दिवशी 12 तास झोपलो, असं नाही. श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की आपण रोज 6 तास झोपलं पाहिजे. रोज आपली सकाळी 1 तास श्रीमद भागवतम वाचलं पाहिजे. संध्याकाळी रोज 1 तास आपण गीता अध्ययन केलं पाहिजे. तर असे जे नियम आहेत की ज्याच्यामध्ये आपण झोप जी आपली आहे ती सांभाळतो किंवा आपलं खाणं सुद्धा आपण खूप जास्त खात नाही. असं नाही की कृष्ण प्रसाद आहे म्हणून मी वाटेल तितकं खाईन, असं नाही. सगळ्या आपल्या ज्या हॅबिट्स आहेत त्या हॅबिट्स आपल्या त्या सवयी ज्या आहेत त्याच्यामध्ये नियमितपणा पाहिजे आणि मॉडरेशन पाहिजे. खूप जास्त खूप कमी असं नाही. तर हे झाले अंतर्गत नियम. मग त्याच्यानंतर आसन. आसन म्हणजे आता इकडे कृष्णाने सांगितलंय की तुम्ही यम म्हणजे हे सुरू करण्या अगोदर कृष्णाने सांगितलं तुम्ही एकांत स्थानी जा, जिकडे जास्त वस्ती नाहीये. म्हणजे उदाहरणार्थ पर्वतावर, जंगलामध्ये. कारण तुमचं मन विचलित नाही झालं पाहिजे जेव्हा तुम्ही अष्टांग योग चालू करणार आहात तेव्हा. मग आसन. आसनासाठी कुशगवताचं आसन तुम्ही करा आणि त्याच्यावर तुम्ही पद्मासन घालून बसा, ज्याने तुमची जो
पाठीचा कणा आहे तो एकदम सरळ राहिला पाहिजे. तुमची पाठ, तुमची मान, तुमचं डोकं अगदी स्ट्रेट लाईन मध्ये सरळ रेषेमध्ये आलं पाहिजे. आणि असं झाल्यानंतर तुमचे डोळे अर्धे बंद अर्धे उघडे राहिले पाहिजे आणि नाकाच्या अग्रभागावर तुमचं ध्यान पाहिजे. तर असं तुमचं आसन पाहिजे. मग आसन झाल्यानंतर प्राणायाम. प्राणायाम म्हणजे काय, इकडे तुमचा जो उश्वास आहे तो श्वास झाला पाहिजे आणि श्वास जो आहे तो उश्वास झाला पाहिजे. म्हणजे आपली जी नॉर्मल सायकल आहे इन्हलेशन आणि एक्झलेशन ती सायकल रिव्हर्स झाली पाहिजे. म्हणजे असं जेव्हा होतं तेव्हा तुमचं मन ट्रान्स मध्ये जातं आणि तुमच्या ज्या शरीराच्या ऍक्टिव्हिटीज आहेत त्या सर्व ऍक्टिव्हिटीज खूप स्लो डाऊन होतात. मग प्राणायाम झाल्यानंतर मग प्रत्याहार. प्रत्याहार म्हणजे काय, प्रत्याहार हा दोन शब्दांनी बनलेला आहे, प्रति आणि आहार. प्रति म्हणजे मागे घेणे आणि आहार म्हणजे काय, आता आपण आहार म्हणतो म्हणजे आपण जे काय खातो ते, पण असं नाही. इकडे कानातून काय ऐकतो, डोळ्यांनी काय बघतो, हा सुद्धा मनाचा आहार होतो. म्हणजे प्रत्याहार म्हणजे काय, थोडक्यात ही आपली जी इंद्रिय आहे ती अतींद्रिय करणे, ती कृष्णाकडे वळवणे. जी आता सगळी बाहेर आहेत या भौतिक जगाशी या इंद्रियांचं आकर्षण आहे, त्या भौतिक जगात पासून ती इंद्रिय आतमध्ये आपण वळवणे, याला प्रत्याहार म्हणतो. मग प्रत्याहार झाल्यानंतर धारणा. प्रत्याहार झाल्यानंतर जेव्हा आता मन तुमचं थांबलेलं आहे, इंद्रियांच्या विषयांकडे पळण्याचं पूर्ण थांबलेलं आहे, अशा वेळेला आपण धारणा करू शकतो. आपलं मन आता कृष्णावर आपण एकाग्र करतो. आता ते बाहेर पळायचं बंद झालंय म्हणून कृष्णावर आता ते एकाग्र होऊ शकतं. मग धारणा झाल्यानंतर ध्यान. ध्यान म्हणजे काय की जेव्हा आपण आता कुठलेही विषय मनामध्ये येत नाही, फक्त कृष्णाचाच विषय मनामध्ये येतो, तेव्हा मन कसं होतं, आपलं कम्प्लीट फोकस असतो कृष्णावर. म्हणजे ज्याप्रमाणे एक ज्योत असते, ती समजा जर खूप वारा आहे तर ती ज्योत कशी खूप हलते, पण समजा जर जिकडे वारा नाहीये अशा ठिकाणी जेव्हा तुम्ही ती ज्योत ठेवता तेव्हा काय होतं की ती ज्योत जी आहे ती पूर्ण स्टेडी राहते. अगदी त्याचप्रमाणे आता हे जे आपल्या अनेक इच्छा आहेत, या इच्छांचे वारे जे आहेत ना ते आपल्या मनाला आता विचलित करू शकत नाही. आपलं मन एकदम स्टेडी होतं आणि ते कृष्णाच्या कमल चरणांवर स्थिर होतं. आणि हे झाल्यानंतर पुढची जी स्टेज आहे ती समाधी. समाधीमध्ये जो आहे ते जो तो योगी आहे त्याला समजतं की मी कोण आहे, कृष्ण कोण आहे, मी कृष्णाचा अंश आहे, हे त्याला पूर्णपणे समजतं. आणि त्याला समजतं की कृष्ण कोण आहे, आनंदाचा सागर आहे आणि मला हा जो आनंद आहे हा कृष्णापासूनच मिळणार आहे. म्हणून तो 24/7 एक सारखा तो कृष्णाशी कनेक्टेड असतो. त्याला म्हणतात समाधी. आता डिटेल मध्ये आपण हे वाचूया. हे काय आहे हे मी तुम्हाला सगळे 8 सांगितले. यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी. आता आपण वाचूया. पूजा माताजी तुम्ही वाचाल का? हो माताजी. तुमच्याकडे पुस्तक आहे ना? नाहीये का? ओके ठीक आहे. डायरेक्टली वाचू शकता माताजी तुम्ही स्लाइड्स वरनं. ह्या स्लाइड मध्ये काही हा, प्रॉब्लेम ठीक आहे. नाही, तुम्ही रीड करू शकता. हरे कृष्ण. यम, त्याने निर्जन ठिकाणी एकटे राहावे आणि नेहमी काळजीपूर्वक आपल्या मनावर नियंत्रण ठेवावे. नियम, त्याच्या खाणे, झोपणे, काम करणे आणि करमणुकीचे सवयीमध्ये संयमी. आसन,
खुशा गवत जमिनीवर ठेवा आणि नंतर ते हरणाच्या कातड्याने झाकून टाका. आसन खूप उंच किंवा खूप खालचे नसावे आणि ते एखाद्या पवित्र ठिकाणी असले पाहिजे. व्यक्तीने आपले शरीर, मान आणि डोके सरळ रेषेत धरावे आणि नाकाच्या टोकाकडे स्थिरपणे पाहावे. अशा प्रकारे चंचल दबलेल्या मनाने भयरीत लैंगिक जीवनापासून परिपूर्ण मुक्त होऊन माझे ध्यान करावे. प्राणायाम. बाहेर जाणाऱ्या श्वासाची इनकमिंग मध्ये आणि येणाऱ्या श्वासाची आउटगोईंग मध्ये होणारी हालचाल थांबवण्याचा सराव करा आणि अशा प्रकारे शेवटी ट्रान्स मध्ये राहा. हरे कृष्ण. तर आता तुम्ही इकडे बघितला हा अष्टांग योगी आहे. कसा तो शांतपणे बसलेला आहे एकांत ठिकाणी. इकडे पाठीमागे तुम्हाला वाघ दिसतोय का? त्याचं मन इतकं कृष्णाशी कनेक्टेड आहे की आता त्याला कोणाचीच भीती वाटत नाही. तर अष्टांग योगी हा असा पाहिजे. आता पूजा माताजी पुढचं वाचा. प्रत्याहार. हरे कृष्ण. प्रत्याहार भौतिक अस्तित्वाच्या अंतधारणा त्याच्या मानसिक क्रियाकल्पनांना शिस्त लावते आणि सर्व भौतिक इच्छांपासून रहित अतिरिक्त स्थितीत स्थित होतं. त्याला योग प्राप्त झालं असं म्हणतात. ध्यान. वारा नसलेल्या ठिकाणी जसा दिवा डगमगत नाही त्याचप्रमाणे दिव्य व्याधी ज्याचे मन नियंत्रित आहे तो दिव्य स्वरूपाच्या ध्यानात सदैव स्थिर राहतो. समाधी. माणूस कधीही डळमळत नाही. अगदी मोठ्या अडचणीतही भौतिक संपर्कातून उद्भवणाऱ्या सर्व दुःखापासून हे खरं स्वातंत्र्य आहे. माताजी माझा आवाज नीट ऐकू येतो का? हो हो येतोय येतोय. छान वाचलं. पाऊस पडतोय म्हणून इथे. हो. थँक्यू. हरे कृष्ण. हा तर आता मला तुम्ही सांगा, तुम्ही अनम्यूट करा की तुम्ही तयार आहात का असा अष्टांग योग करायला. पहिलं म्हणजे एकांतात राहायला पाहिजे. मोबाईल घेऊन जाता येत नाही. फॅमिलीशी आपलं काहीही संपर्क राहत नाही. त्याच्यानंतर प्राणायाम, आसन, यम नियम सगळं आपल्याला फॉलो केलं पाहिजे. तर तुम्ही तयार आहात का मला सांगा बरं. तुम्हाला पटतंय का हे सगळं की तुम्हाला करता येईल? तुम्ही अनम्यूट करून सांगू शकता मला. अनम्यूट करू शकता तुम्ही. बोला. या बॅच मध्ये कोणी उत्तर देत नाहीये. तुम्हाला समजते का मी शिकवते काय ते? हरे कृष्ण माताजी. हा बोला. मला वाटतं की कितीही इच्छा असली असं करायची तरी आपण आपल्या पारिवारिक आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये इतके अडकलेलो आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आता आपल्याला अशी जागा मिळणं, एवढा एकांत मिळणं आणि आपलं लाईफस्टाईल आता आपण इतकं वेगळ्या पद्धतीने जीवन जगतोय की ते एवढं म्हणजे ते एवढ्या पटकन चेंज होणं तर शक्य वाटत नाही मला आत्ताच्या जगामध्ये. आणि ते अडॉप्ट करणं पण खूप अवघड होईल कारण आपण जिकडे जातो तिकडे आपल्याला अट्रॅक्ट करायला खूप साऱ्या गोष्टी आसपास आहेत आपल्या. आणि आपण तेवढं फोकस होण्यासाठी आपल्याला बहुतेक खूप जास्त म्हणजे खूपच तुटक राहायला लागेल आणि खरंच जंगलात जाऊन राहावं लागेल. पण ते आता मला शक्य वाटत नाहीये आत्ताच्या ह्या सिच्युएशन. बरोबर. खूप छान उत्तर दिलं तुम्ही माताजी. इतर कोणाला काही ऍड करायचंय? कारण प्रत्येक जण तुम्ही बोला, तुम्ही चान्स घ्या, तुम्ही बोला. म्हणजे तुमचे विचार काय आहे ते मलाही समजलं पाहिजे. आणि हा व्हर्च्युअल क्लास आहे ना तर इंटरॅक्शन असली पाहिजे. ना तर मीच आपली एकटी बोलते असं नको. तर इतरांना काही ऍड करायचंय का कोणाला? मला एक गोष्ट सांगायची. बोला. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्ण. मला म्हणायचं होतं की म्हणजे आपण सामान्य माणसं आहोत. म्हणजे मनुष्याचा जन्म आहे तर आपल्याला प्रपंचाची काळजी असते पहिली. तर ती जशी जशी हळूहळू आपल्याला कळत जातं की प्रपंचाबरोबर परमार्थ पण महत्वाचा आहे. तर त्याचा शेवट आपल्याला बरेचदा कळतं की प्रपंच संपता आणि मग लोक कृष्णाची आठवण करतात. तर त्याच्याऐवजी आधीपासून जर केलं तर लवकर आपण ह्या गोष्टीपर्यंत पोहोचू शकू. बरोबर. आणि काही कोणाला ऍड करायचंय का? देवीदास प्रभूजी बोला. हरे कृष्ण माताजी. बोला.
माताजी मला असं वाटतंय की या भौतिक सुखदुःखामधून आणि प्रापंचिक जीवनामधून माणसाचं जे लक्ष विचलित झालेलं आहे. माणूस हा भक्तिमय होण्यासाठी माणसाला अजून बराच वेळ पाहिजे आणि माणसाचे पूर्ण मनाची जी स्थिरता आहे ती श्रीकृष्ण परमात्म्याकडे पूर्णतः ओढ लागल्याशिवाय आपण या योग मार्गाच साधना करू शकत नाही असं माझं मत आहे. बरोबर. आता सर्वजण म्यूट व्हा, जे अनम्यूट झालेत ते. तर खूप छान तुम्ही सर्वांनी उत्तर दिलं. आता आपण बघूया अर्जुन काय म्हणतो. पण त्या अगोदर अर्जुन कोण होता आपण जाणून घेऊया. बघा, जेव्हा ही गोष्ट मी तुम्हाला सांगितलेली आहे पहिल्या अध्यायातच, की अर्जुन इतका फोकस्ड होता की द्रोणाचार्यांनी इतर कोणालाही न सांगता अर्जुनाला सांगितलं की बाण उचल आणि नेम धर. का? कारण तो फोकस्ड होता. त्यांनी सांगितलं मला काही दिसत नाही, फक्त पक्षाचा डोळा. आणि किती लहान होता तेव्हा अर्जुन. आता जेव्हा द्रौपदी स्वयंवर झालं तेव्हा सुद्धा त्याचं इतकं कॉन्सन्ट्रेशन होतं की वर मासा फिरत होता आणि प्रतिबिंब त्याला फक्त दिसत होतं आणि प्रतिबिंबाकडे बघून त्यांनी तो नेम धरला आणि मास्याला मारलं. म्हणजे एवढं त्याचं कॉन्सन्ट्रेशन होतं की प्रतिबिंबाकडे बघून देखील तो त्याचा नेम अचूक व्हायचा. कुमुद माताजी. माताजी मी येते थोड्या वेळ. बरं, चालेल. आणि असा हा अर्जुन होता, खूप फोकस्ड होता तो. इकडे त्याचे अनेक जन्म झाले होते कृष्णाबरोबर. त्यातला एक जन्म जिकडे कृष्ण नारायण होते तेव्हा अर्जुन नर होता, नर नारायण असे जन्म. म्हणजे बघा, तो आत्ताच्या सुद्धा या जन्मामध्ये तो कृष्णाचा सखा आहे आणि नुसता सखा नाही, सर्वात प्रिय सखा आहे. म्हणजे केवढं केवढा अर्जुन फोकस्ड होता, केवढा मोठा भक्त होता, किती एकाग्र होता त्याचं मन, हे समजतंय. पण आता इकडे सुद्धा एकदा काय झालं, अर्जुन खूप श्रेष्ठ योद्धा होता. तेव्हा खरोखर असतं इतका श्रेष्ठ आहे का असं शंकराला वाटलं की आपण त्याची परीक्षा घेऊया. म्हणून भिल्ल रूपामध्ये शंकर जंगलात आला ज्यात अर्जुन होता. आणि दोघांचंही असं झालं की दोघांनीही त्याच डुकरावर बाण मारला आणि बाण मारल्यावर त्या दोघांमध्ये युद्ध झालं की हा प्राणी माझा आहे. तेव्हा युद्ध असं झालं की अर्जुन सुद्धा हरेना आणि शंकर सुद्धा जिंकेला. आता मग काय झालं, खूप वेळ युद्ध झाल्यानंतर शंकराला खूप आनंद झाला. त्यांनी त्यांचं भिन्न रूप त्याग करून आपल्या मूळ रूपामध्ये आले. त्यांनी अर्जुनाला आशीर्वाद दिले आणि त्यांचं पशुपती अस्त्र अर्जुनाला दिलं. तर अशा तऱ्हेचा अर्जुन होता. म्हणजे त्याला हार हे माहीतच नव्हतं. तो नेहमी जिंकायचा, एकाग्र होता तो. आणि फक्त पृथ्वीवर असलेले राजे वगैरे यांच्याबरोबर नाही, तर स्वर्गातले जे देवदेवता होते त्यांच्या बरोबर सुद्धा अर्जुन जिंकलेला आहे. मग आता असा अर्जुन ज्याचं मन इतकं एकाग्र आहे तो काय म्हणतोय आता आपण ऐकूया. मी हा श्लोक वाचते. चंचलं हि मन कृष्ण प्रमाथी बलवदृढ तस्याहं निग्रहं मन्ये वायोरिव सुदुष्करम्. पल्लवी माताजी वाचा. हरे कृष्ण माताजी. हे कृष्णा, मन हे चंचल, अशांत, जिद्दी ऐकू येत नाही आवाज. कठीण आहे. हरे कृष्ण. नाही, ऐकू नाही आला.
परत एकदा वाचा. येस माताजी. हरे कृष्ण. हे कृष्ण, मन हे चंचल, अशांत, जिद्दी आणि अतिशय बलवान आहे आणि त्याला वश करणे माझ्या मते वाऱ्यावर नियंत्रण ठेवण्यापेक्षा कठीण आहे. हरे कृष्ण. आता अर्जुनाने काय सांगितलं? कृष्णा, तू काय मला सांगतोय? अष्टांग योग, तू एकांतात जायचं, राहायचं आणि तुझं मन एकदम स्थिर करायचं. त्यासाठी प्रत्याहार करा, प्राणायाम करा, आसनावर बसा आणि इतकं करून सुद्धा माझं मन मात्र खूप जिद्दी आहे, खूप बलवान आहे, खूप अशांत आहे. हे काय स्थिर होऊच शकणार नाही. एक वेळ वाऱ्याला मी नियंत्रित करू शकेन एक वेळ, पण मनाला मात्र नाही. असं कोण बोलतंय? असं अर्जुन कृष्णाला सांगतोय. तर आता आपली काय आहे परिस्थिती तुम्ही याच्यावरून ओळखू शकता. पल्लवी माताजी वाचा. हरे कृष्ण. धन्य भगवान म्हणाले, हे कुंतीच्या पराक्रमी पुत्रा, चंचल मनाला आवर घालणे निसंशय कठीण आहे, परंतु निरंतर अभ्यासाने आणि अलिप्ततेने ते शक्य आहे. ज्याचे मन बेलगाम आहे त्याच्यासाठी आत्मसाक्षात्कार हे अवघड काम आहे, पण ज्याच्या मनावर ताबा आहे आणि जो योग्य मार्गाने प्रयत्न करतो त्याला यशाची खात्री आहे. हरे कृष्ण. आता कृष्ण अर्जुनाला सांगतो, अर्जुना, जे अशक्य आहे अशी गोष्ट मी तुला सांगणारच नाही. हे शक्य आहे म्हणून मी तुला हा अष्टांग योग सांगितलं. कसं शक्य आहे? निरंतर अभ्यासाने आणि वैराग्याने, म्हणजे प्रॅक्टिसनी आणि डिटॅचमेंटनी तुम्ही प्रॅक्टिस केली पाहिजे आणि अलिप्त राहायला पाहिजे या इंद्रियांच्या विषयांपासून. असं जर तू केलंस तर निश्चितच तुला हा योग साधता येईल. आता मला तुम्ही सांगा की मन तुमचं काय आहे? तुम्हाला काय वाटतं? मन तुमचा शत्रू आहे की मन तुमचा मित्र आहे? अनम्यूट करा आणि सांगा. अनम्यूट करू शकता तुम्ही. शत्रू मनावर आपण ताबा ठेवू शकत नाही. बरोबर. आणि कोणाला काही ऍड करायचं आहे का? त्याला साधना करून मित्र बनवावं लागेल. बरोबर आहे. बरं, तर मन हा आपला शत्रू आहे. तर मन शत्रू का आहे? कारण मन आपल्याला नेहमी कृष्णाला विसरायला लावतं आणि इंद्रियांच्या विषयांची सतत आठवण करून देतं. म्हणजे जिकडे आपलं पतन होणार आहे, जिकडे आपली अधोगती होणार आहे, त्या गोष्टीकडे मन आपल्याला घेऊन जातं. म्हणून मन आपला सर्वात मोठा शत्रू आहे. प्रल्हाद महाराजांनी 7व्या स्कंदात श्रीमद भागवतम मध्ये सांगितलेलं आहे की आपल्याला असं वाटतं की आपले शत्रू बाहेर आहेत, की हा माझा शत्रू आहे, ही बाई माझी शत्रू आहे, ही लोक माझी शत्रू आहे. तर त्यांनी सांगितलंय शत्रू हे कुठेही बाहेर नसतात. शत्रू हे तुमच्या मध्ये असतात. शत्रू, सर्वात मोठं शत्रू म्हणजे मन आहे, जे अनकंट्रोल्ड माइंड आहे ते सर्वात मोठा आपला शत्रू आहे. तर आता आपल्याला कृष्णाचं स्मरण दिवसातून किती तास राहतं? कोण मला सांगू शकेल की आपण कृष्णाचं किती तास किंवा किती वेळा स्मरण करतो? सांगा बरं मला. देवीदास प्रभूजी. हा, जय श्री कृष्ण माताजी. बोला. आपल्याला मनाला ज्यावेळेस मन अशांत होतं, कशामध्येही आपलं मन लागत नाही, मनामध्ये अस्थिरता निर्माण होते, त्यावेळेस माणसाला किंवा एखादं संकट माणसावर येतं, त्यावेळेस मन भयभीत होतं, त्यावेळेस माणसाला श्रीकृष्णाची आठवण होती. आणि ती सुद्धा आठवण किती वेळ होते? थोडा वेळ होते. कारण आपल्याला आपली चिंता,
आणि आपल्यावर आलेलं संकट हे कृष्णापेक्षा खूप मोठं वाटतं. त्याच्यामुळे ती सुद्धा काळजी, ती चिंता, ती काळजी आपल्याला खूप मोठी वाटते. किंवा आपण जरी एखादा माणूस जप करत असेल रोज, त्याला सुद्धा जप करता करता सुद्धा इतर आठवणी, आपल्या जो दिवसातला ऑफिस मधलं काम असतं, घरचं काम असतं, इतर कारभार जो असतो तो मनामध्ये एकसारखा येतो. म्हणजे जप करताना सुद्धा 100% तुमचं स्मरण कृष्णावर असतं का? बहुतेक नाही. तर शक्यतो आपण आता ऐका जरा. दिवसभर, हा काय, दिवसभर आपण कृष्णाचा जवळजवळ विस्मरणातच असतो. आता ज्या गोपी होत्या, हे 10व्या स्कंदामध्ये दिलंय, त्या शुद्ध भक्त होत्या. तर त्यांनी ब्रह्माला सांगितलं, ब्रह्मदेवा तू एवढी सृष्टी निर्माण केलीस, पण तू अशी डोळ्याची रचना कशी काय केलीस की डोळ्यांना पापण्या आहेत, म्हणून डोळे आम्हाला सारखे उघडझाप करावे लागतात, त्याचे उघड बंद करावे लागतात. त्याच्यामुळे अगदी निमिष मात्रासाठी आम्हाला कृष्णाचं दर्शन घेता येत नाही. तर या गोपी ज्या शुद्ध भक्त होत्या बघा, त्या इथपर्यंत त्यांनी जाऊन ब्रह्मदेवाला सांगितलं. तर अशा तऱ्हेने आपलं मन आपला शत्रू आहे, कारण ते आपल्याला इंद्रियांच्या विषयांकडे घेऊन जात असतं आणि आपण विस्मरणात राहतो. पूजा माताजी वाचता का? हो, हरे कृष्ण माताजी. ज्याने मनावर विजय मिळवला आहे त्याच्यासाठी मन हे सर्वोत्तम मित्र आहे, परंतु जो तसे करण्यात अयशस्वी ठरला त्याचे मनच सर्वात मोठे शत्रू असेल. हरे हरे कृष्ण. आता अर्जुनाचा प्रश्न आहे की एक योगी गेला अष्टांग योग करायला, पण तो त्याचा पूर्ण नाही झाला, तर मग त्याचं काय होतं? तो सफल नाही झाला तर त्याचं काय होतं? मग कृष्ण हे उत्तर आपल्याला सांगतो. तर पल्लवी माताजी वाचता? हो माताजी. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, जो आरंभी आत्मसाक्षात्काराच्या मार्गाचा श्रद्धेने स्वीकार करतो, परंतु नंतर सांसारिक आसक्तीमुळे मार्गभ्रष्ट होतो आणि यामुळे योग सिद्धी प्राप्त करू शकत नाही, अशा अयशस्वी योग्याला कोणती गती प्राप्त होते? योग भ्रष्ट श्लोक नंबर 41. योग भ्रष्ट योगी पुण्यात्मा च्या लोकांमध्ये अनेक वर्ष सुख उपभोग घेतल्यानंतर पुन्हा गुणवान कुटुंबामध्ये किंवा वैभवशाली कुटुंबामध्ये जन्म घेतो. श्लोक नंबर 42. किंवा योगाच्या प्रदीर्घ अभ्यासानंतर अयशस्वी झाल्यास तो त्याचा जन्म अशा अतिंद्रिय लोकांच्या कुटुंबात घेतो, जे निश्चितच शहाणपणाने महान आहेत. असा जन्म या जगात नक्कीच दुर्मिळ आहे. हरे कृष्ण. आता एक माणूस अष्टांग योग करायला निघाला, पण तो पूर्ण झाला नाही. कृष्ण काय करतो? जो जितकी भक्ती त्यांनी केली आहे, जितका योग केलेला आहे, तो जपून ठेवतो. आता समजा जर त्याचा 50% झालेला आहे, मग पुढच्या जन्मात तो 51% पासून त्याचा चालू होतो तो योग. आता इकडे दुसऱ्या अध्यायात कृष्णाने सांगितलेलं आहे अर्जुनाला, नेहाभिक्रमनाशोस्ति प्रत्यवायो न विद्यते स्वल्पम अपि अस्य धर्मस्य त्रायते महतो भयात्. म्हणजे स्वल्पम अपि अस्य धर्मस्य, अगदी तू थोडस जरी काहीतरी केलंस तरी त्याच्यामध्ये नुकसान नाही. आणि हेच आपल्याला इकडे या इन्स्ट्रक्शन मध्ये तेच दिसतं. नुकसान तर होत नाहीच, पण कृष्ण ते जपून ठेवतो. मग असा योगी जो आहे त्याला स्वर्ग किंवा उच्च ग्रहांवर अनेक वर्ष राहून तो सुखाचा, आनंदाचा उपभोग घेतो. मग पृथ्वीवर आल्यानंतर मग तो जिकडे त्याचा अष्टांग योग अगोदरच्या जन्मामध्ये संपला, तिकडनं पुढून सुरुवात होते, त्याच्या पुढून सुरुवात होते. मग अशी सुरुवात होण्यासाठी
त्याला एक बेसिक फाउंडेशन दिलं जातं की त्याला श्रीमंत कुटुंब, गुणवान, फक्त श्रीमंत नाही, काही काही श्रीमंत कुटुंबामध्ये काही नीती नसते, गुण नसतात, पण तो अशा श्रीमंत कुटुंबामध्ये जन्म घेतो जिकडे गुणवान माणसं असतात आणि अशा कुटुंबामध्ये त्याला प्लॅटफॉर्म मिळतो, त्याला अन्न, कपडे, निवारा या गोष्टींचा इतका विचार करावा लागत नाही आणि डायरेक्ट त्याचा अष्टांग योग खूप जोराने चालू होतो. किंवा एखादा अष्टांग योगी अगदी 95% कम्प्लीट झालेला आहे, आता थोडंसंच राहिलेलं आहे, अशांना मात्र कृष्ण अशा ठिकाणी जन्म देतो. म्हणजे तुम्ही असं म्हणा, एखादा वैष्णव कुटुंबामध्ये जन्म देतो जिकडे लहानपणापासूनच तो या सर्व गोष्टी श्रवण करतो. आणि हा जो जन्म आहे हा मात्र खूपच दुर्मिळ आहे. एखादा वैष्णव कुटुंबामध्ये जन्म मिळणं हे अतिशय दुर्मिळ आहे. आता अर्जुनाचा प्रश्न होता की तू मला कर्मयोग सांगितलास, ज्ञान योग सांगितलायस, आता अष्टांग योग सांगितलाय, पण सर्वात श्रेष्ठ कोणता योग आहे? मग कृष्ण हा अर्जुनाच्या मनातला प्रश्न ओळखून त्याला सांगतो की भक्ती योग हा सर्वश्रेष्ठ आहे. पण हे एकदम शेवटी आहे आपल्या अध्यायाच्या, पण ते समजून सांगण्यासाठी ही योगा लॅडर केलेली आहे की कर्मयोग सुरुवातीला आपण भक्ती की करू शकत नाही, आपण कर्म करू शकतो. म्हणजे जेव्हा कर्म आपण कृष्णासाठी करतो तेव्हा आनंद मिळतो. मग हा आनंद जेव्हा आपण मिळतो तेव्हा आपण त्याच्यामध्ये रिसर्च करतो, पुस्तकं वाचतो की पुढे आपण काय केलं पाहिजे. मग ज्ञान योगाच्या वर अष्टांग योग आहे आणि अष्टांग योगाच्या वर भक्ती योग आहे. श्रील प्रभुपाद म्हणतात हे तिन्ही आपण ओमिट केले किंवा स्किप केले तरी चालेल, डायरेक्टली आपण जपमाळ हातात घेऊन भक्ती योग करू शकतो. म्हणजे या ज्या शिड्या आहेत ही या शिड्या चढण्याची काहीच जरूरत नाही. पूजा माताजी वाचता? हो माताजी. हरे कृष्ण. आणि सर्व योगींमध्ये जो नेहमी माझ्यामध्ये मोठ्या श्रद्धेने राहतो, दिव्य प्रेममय सेवेत माझी उपासना करतो, तो योगात माझ्याशी सर्वात घनिष्ठपणे एकरूप होतो आणि सर्वांमध्ये सर्वोच्च असतो. तर इकडे ही जी स्लाइड आहे त्याच्यामध्ये त्यांनी वृंदावनवासी दाखवलेले. सगळे वृंदावनवासी हे कृष्णाचे शुद्ध भक्त होते आणि इकडे बघा हे सगळे बालगोप आहे. सकाळी वृंदावनाच्या जंगलात जायचे गायीना घेऊन कृष्णाबरोबर, तिकडे खूप खेळायचे, पण तिकडे संकट सुद्धा त्यांच्यावर खूप आलेली असायची. कंस अनेक असुर पाठवायचा आणि कृष्णाबरोबर बिचाऱ्या इतर मुलांवरही संकट यायची, पण ते कधी असं कृष्णाला म्हणाले का तुझ्यावर संकट येतात आणि आम्हीही अडकतो, आता आम्ही तुझ्याबरोबर येणार नाही, आपण म्हटलं असतं असं. पण शुद्ध भक्त आहे, संकटामध्ये सुद्धा ते कृष्णाला सोडत नाही. तर अशा तऱ्हेने भक्ती योगी जो असतो तो कुठल्याही परिस्थितीमध्ये कृष्णाशी कनेक्टेड राहतो आणि त्याला आनंद मिळतो. आता वेगवेगळे मी तुम्हाला सांगितली 4 युग, तर कोणी सांगू शकेल का या 4 युगांची नावं काय आहेत ते? कोण सांगू शकेल? अनम्यूट करता येतं, बोला. द्वापार युग, हा, सत्ययुग, त्रेतायुग आणि कलयुग.
बरोबर. तर प्रत्येक युगामध्ये प्रिस्क्रिप्शन वेगवेगळं आहे. आपल्याला आजार वेगवेगळे होतात, तर डॉक्टर आपल्याला वेगवेगळं औषध देतात ना. टायफॉइड झालाय वेगळं औषध आहे, टीबी झाला वेगळं औषध आहे, मलेरिया झाला आणि वेगळं औषध आहे. तसं इकडे प्रत्येक युगाचं जे प्रिस्क्रिप्शन आहे ते वेगवेगळं आहे. आता कृतयुग म्हणजे सतयुग. सतयुगामध्ये माणसाचं आयुष्य 1,00,000 वर्ष होतं. 1,00,000 वर्ष असल्यामुळे ध्यान योग करणं शक्य होतं. लोक जंगलामध्ये 20-20 हजार वर्ष जाऊन ध्यान करायचे, 30,000 वर्ष, 10,000 वर्ष, आणि त्यांना सफलता सुद्धा मिळायची. पण ते सतयुगामध्ये शक्य होतं. तर आता हा जो श्लोक आहे हा श्रीमद भागवतम मध्ये 12वा स्कंद 3रा अध्याय 52वा श्लोक आहे. मी म्हणते हा म्हणा. ऋतेयज्ञानतो विष्णुं त्रेतायां यजतो मखैः द्वापरे परिचर्यायां कलौ तद्धरि कीर्तनात्. हरे कृष्ण. आता सतयुग मध्ये सांगितलंय की तुम्ही भगवान विष्णूचे ध्यान करा. तर मी आता तुम्हाला सांगितलं ध्यान योग तो सतयुगासाठी त्याचं प्रिस्क्रिप्शन आहे, आणि त्यांचं आयुष्य पण खूप असल्यामुळे तो योग करण्याजोगा होता. आता त्रेतायुग, त्रेतायुगामध्ये काय सांगितलेलं आहे की तुम्ही होम हवन करा, म्हणजे यज्ञ करा तुम्ही. आणि यज्ञ करण्यासाठी खूप सामग्री लागते, ब्राह्मण लागतात मंत्र उच्चार करायला. आता आपल्याकडे आणि खूप वेळ लागतो, तेवढा पैसा नाहीये, सामग्री आणा आणि ते सगळं करण्यासाठी वेळ नाहीये. आणि आता कलियुगामध्ये कोणीही ब्राह्मण नाहीयेत, आपण सर्वजण शूद्र आहोत. हे मी तुम्हाला 18व्या अध्यायात याचं कारण सांगणार आहे. तर अशा तऱ्हेने हे आपल्याला शक्य नाहीये, कारण वेळ नाहीये, पैसा नाहीये आणि ब्राह्मणच नाहीये. मग आता द्वापार युगामध्ये विस्तार मंदिर पूजा सांगितलेली आहे. तुम्ही खूप मोठ्या प्रमाणावर दान धर्म करा. आता तुम्ही मंदिरात जर गेलात तर तुम्ही मला सांगा किती वेळ तुम्ही जाता मंदिरामध्ये? कोण सांगणार आहे? जय श्री कृष्ण माता. बोला. मंदिरामध्ये सकाळी दर्शनासाठी जातो. किती वेळ तिकडे थांबता तुम्ही? 5 मिनिटं, 10 मिनिटं, तास, 2 तास? 15 मिनिट, 15 ते 20 मिनिटं. तर आणि कोणाला काही बोलायचं आहे का वेगळं? तर हा तुम्ही प्रभूजी म्यूट व्हा, म्हणजे आवाज नाही येणार. तर आपल्याला विस्तारित मंदिर पूजा करण्यासाठी वेळ नसतो आणि पैसेही नसतात एवढा दान धर्म करण्यासाठी. तर हे पण आपल्याला करता येत नाही. मग आता कलियुगामध्ये काय सांगितलंय की तुम्ही फक्त परमेश्वरांच्या पवित्र नामाचा जप करा. ज्याप्रमाणे आपण जर आपल्याला 20व्या मजल्यावर पोचायचं असेल, आपण शिड्या घेतल्या तर आपण खूप दमून जाऊ, खूप वेळ लागेल. पण लिफ्ट घेतली की आपण लगेच क्षणार्धात वर पोचतो. अगदी त्याचप्रमाणे भक्ती योग जेव्हा आपण करतो, जप करतो, म्हणजे आपण एलिव्हेटर मध्ये बसलेलो आहोत हे लक्षात ठेवा. आता कलियुगामध्ये आपल्याला सांगितलंय की तुम्ही हरिनाम संकीर्तन करा, तुम्ही हरिनामाचा जप करा. मंत्र म्हणजे काय? मन आणि त्र. मन म्हणजे आपलं मन आणि त्र म्हणजे डिलिव्हरी. आपली डिलिव्हरी कृष्णाकडे कोण करतं? तर मन. त्रायते म्हणजे डिलिव्हरी.
ज्याप्रमाणे आपण ऑनलाईन बिग बास्केट मधून काही पाठवतो, त्यांची डिलिव्हरी व्हॅन येऊन ते सगळी आपल्याला घरी जे काय मागवलेलं आहे ते मिळतं. त्याचप्रमाणे लक्षात ठेवा, मन आपली डिलिव्हरी कृष्णापर्यंत करतं. म्हणून मनामध्ये आपण नेहमी कृष्णाचेच विचार ठेवायचे. आता जप आपण कसा करायचा, काही गोष्टी करायच्या नाहीत हे मी तुम्हाला सांगणार आहे. जप जो आहे तो हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. आपण संकीर्तन करू शकतो. संकीर्तन म्हणजे काय, जेव्हा आपण टाळ घेतो, पेटी घेतो, तबला मृदुंग घेतो, वाद्यांबरोबर जेव्हा आपण तो गाऊन करतो त्याला संकीर्तन म्हणतात. आता कुठल्या कुठल्या उपनिषदांमध्ये पुराणांमध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही हरिनामाचा जप करा, हरे कृष्ण महामंत्राचा जप करा. तर नारायण संहिता इकडे सांगितलंय की कलियुगाचा धर्म काय आहे की हरिनाम घेणं. त्यासाठी चैतन्य महाप्रभू या पृथ्वीवर येऊन त्यांनी ही हरी नाम कीर्तनाची जी मुवमेंट आहे, जी चळवळ आहे, ती खूप जोराने चालू केली. आता हा जो जप आहे, आपण म्हणतोय हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. इति षोडशकं नाम नमन काली कल्मषनाशनम. तर हे जे आहे हा 16 मंत्रांचा जो जप आहे, हा कलियुगाचा हे औषध आहे. तुम्हाला जो त्रास होतोय कलियुगापासून तो सर्व नाश करण्याची शक्ती कशामध्ये आहे? हरे कृष्ण महामंत्रामध्ये. हे कुठे आहे? कली. इकडे चुकून हे टायपो एरर आहे, काली म्हटले. कली संतरण उपनिषदामध्ये हा मंत्र सांगितलेला आहे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. आता इकडे चैतन्य चरितामृतामध्ये सुद्धा या मंत्राचा उल्लेख आहे. त्यात आहे हरे नाम हरे नामेव केवलम, कलौ नास्ति एव गतिर अन्यथा. पूजा माताजी हे वाचता का या भांडणाच्या? आणि हरे कृष्ण. या भांडणाच्या आणि दांभिकतेच्या युगात मुक्तीचे एकमेव साधन म्हणजे परमेश्वराच्या पवित्र नामाचा जप. दुसरा मार्ग नाही, दुसरा कोणताही मार्ग नाही. हे चैतन्य चरितामृत आदि लीला 17.21. तर आता इकडे आपण ऐकूया, इकडे काय सांगितलेलं आहे. कलेर्दोष निधे राजन, नास्ति एको महान गुणः, कीर्तनात एव कृष्णस्य मुक्त संग परम व्रजेत. पल्लवी माताजी वाचता? हरे कृष्ण माताजी. माझ्या प्रिय राजा, कलियुग जरी दोषांनी भरलेले असले तरी या युगात एक चांगला गुण आहे. तो असा की हरे कृष्ण महामंत्राचा जप केल्याने मनुष्य भौतिक बंधनातून मुक्त होऊ शकतो आणि अतींद्रिय राज्यात उन्नत होऊ शकतो. हरे कृष्ण. हे श्रीमद भागवतम मध्ये 12वा स्कंद 3रा अध्याय 91वा श्लोक. आता हे भगवद्गीतेमध्ये कुठे सांगितलंय की जप हे सर्वात श्रेष्ठ यज्ञ आहे? हे भगवद्गीतेमध्ये 10वा अध्याय 25व्या श्लोकात सांगितलंय. यज्ञाचा मी पवित्र नामजप आहे. म्हणजे सर्व यज्ञांमध्ये
नाम जप मी आहे. माताजी मी म्हणते हा श्लोक. हा म्हणा. नाम नामकारी बहुधा निज सर्व शक्ती तत्रार्पिता नियमिता स्मरेण काला एतादृशी तव कृपा भगवन् ममापि दुर्दैवं नीदृशं निहानुनानुरागः. हरे कृष्णा. पल्लवी माताजी वाचा. हरे कृष्ण. हे परमपुरुष भगवंत, तुझ्या पवित्र नामातच जीवाचे सर्व सौभाग्य आहे आणि म्हणूनच तुझी अनेक नावे आहेत, जसे की कृष्ण आणि गोविंद. तू त्या नामांमध्ये आपले सर्व सामर्थ्य गुंतवले आहेस आणि ते लक्षात ठेवण्यासाठी कोणतेही कठोर आणि जलद नियम नाहीत. हरे कृष्ण. म्हणजे कृष्णाने त्याची सर्व शक्ती नामामध्ये ठेवली आहे. या कलियुगामध्ये आपल्याला काही संकट आलं तर कृष्ण समोर नाही येणार. कृष्णाने काय सांगितलंय, तुम्ही माझं नाम घ्या, शुद्ध भावाने माझं नाम घ्या. म्हणजे नाम घेतल्यावरच तुमची सगळी संकट जी आहेत ती दूर होतील, एवढी शक्ती नामामध्ये आहे. हे चैतन्य चरितामृत अंत्यलीला 20.16. आता जप करण्या अगोदर आपण नेहमी पंच तत्वांचा जप करायचा. श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद, श्री अद्वैत गदाधर, श्री वासादी गौर भक्तवृंद. मंत्र ऐकता येईल इतका जोरात म्हणावा, खूप जोरात नाही, पण तोंडानी म्हणायचा, कानानी ऐकायचा. ही प्रोसेस केली पाहिजे, मनातल्या मनात म्हणायचा नाही. प्रत्येक शब्दाचा स्पष्ट उच्चार केला पाहिजे. जप आदरपूर्वक, भक्तिभावाने आणि एकाग्र चित्तेने केला पाहिजे. कोणत्याही स्थळी बसून अथवा चालताना कोणत्याही दिशेकडे तोंड करून जप करता येतो. कोणत्याही वेळी जप करता येतो, पण ब्रह्ममुहूर्ताची वेळ ही श्रेयस्कर आहे. स्नानापूर्वी किंवा स्नानानंतर केला तरी होईल, पण स्नानानंतर जर आपण केला तर आपल्याला आपलं कॉन्सन्ट्रेशन जास्त लागू शकतं, झोप येत नाही. जप करताना तो मोजणे श्रेयस्कर आहे. तुम्ही तुळशीच्या माळेवर जप केला पाहिजे. 108 मणी असलेली तुळशीची माळ. आता जप कसा करू नये, की महामंत्राच्या काही शब्दांचाच जप करू नये. म्हणजे कोण म्हणे की आम्ही असं म्हणू, हरे कृष्ण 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 हरे हरे. मला जरा माझी माळ दे, तिकडे आहे बघ जपाची. तर जो जप आपण करतो प्रत्येक मणीवर आपण पूर्ण जप केला पाहिजे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. आता बघा ही माळ आहे. हा जो मधला मणी आहे, मधला मणी मी नंतर परत तुम्हाला दाखवीन, याला मेरू मणी म्हणतात. हा मणी ओलांडायचा नाही. जेव्हा जप करता अगोदर पंचतत्व मंत्र म्हणायचा, जय श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद, श्री अद्वैत गदाधर, श्री वासादी गौर भक्तवृंद. आणि मग मणी तुमच्या जवळ ओढायचे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हे जे बोट आहे तर्जनी म्हणतात. तर्जनीनी कधी आपण माळ धरायची नाही, ही नेहमी वर ठेवायची. आणि मणी जे आहे तुमच्या मधल्या बोटावर माळ ठेवायची आणि अंगठ्यानी तुमच्या जवळ ओढायचे. आणि असं करून जप तुमचा पूर्ण झाला की मग ही माळ अशा तऱ्हेने फिरवायची की शेवटचा मणी पहिला मणी होतो. हे मी तुम्हाला परत आता शेवटी सांगेन.
पुस्तक, मोबाईल, वर्तमानपत्र वाचता वाचता जप करू नये. जप करण्याचे फायदे: कर्मफलांपासून मुक्ती मिळते, आपल्याला व्यसन असतात, वाईट सवय असतात, त्याच्यापासून मुक्ती मिळते, आपली चिंता जी आहे, आपण चिंताग्रस्त असतो, ती चिंता आपली दूर होते, मनाची शांती मिळते, आनंद मिळतो. हे बघा किती आनंदी चेहरे दिसत आहेत या लोकांचे. आता आपण ऐकूया अनेक लोकांची प्रतिक्रिया काय काय आहे. पूजा माताजी वाचता? तुमचा आवाज येत नाहीये. जॉर्ज हॅरिसन. आवाज येत नाही, आला नाही तुमचा. नाही मला वाटतं पल्लवी माताजी तुम्ही वाचा, कारण जरा त्यांचा ऑडिओ मध्ये डिस्टर्बन्स येतोय. ओके माताजी, मी वाचते. ही खरोखरच ईश्वराचा साक्षात्कार होण्याची प्रतिक्रिया आहे. हे जॉर्ज हॅरिसन आहेत, त्यांनी म्हटलेलं आहे. माताजी स्लाइड चेंज करता? हो, झाली ना. ओके. महामंत्राचा जप सुरू केल्यापासून सर्व काही मला अनुकूल असे घडायला लागले आहे. हे कोणी म्हटले? जीन क्लॉड हॅरीचे. हे फ्रान्स मधील सर्वात तरुण दिग्दर्शक आहेत. ते फक्त 29 वर्षाचे आहेत. हरे कृष्ण मंत्र जपामुळे मी आयुष्यातील चढ उतार सहजपणे, आत्मविश्वासाने व मनशांतीने पार करू शकलो. हे कोणी म्हटलं आहे? अल्बर्ट ब्रश, फोर्ड मालक, फोर्ड मोटर्सचे जे मालक आहेत, त्यांनी म्हटलेलं आहे हे. मी बऱ्याच वर्षापासून हरे कृष्णाचा जप करत आहे आणि मला यापेक्षा आनंददायक काहीही मिळालेले नाही. हे कोणी म्हटलेले? ND देसाई, अग्रगण्य भारतीय उद्योगपती. हरे कृष्णाचा जप केल्या, एक मिनिट माताजी मी म्यूट करतो. हरे कृष्णाचा जप केल्याने मला माझ्या आयुष्यातील सर्व चढ उतारांचा मोठ्या आत्मविश्वासाने आणि मनशांतीसह सामना करण्यास मदत झाली आहे. हे ऋषिकेश मफतलाल यांनी म्हटलेले. ते CEO आहेत मफतलाल फॅब्रिक्सचे. जप केल्याने मला वाईट सवयी सोडण्यास मदत झाली. त्यामुळे माझी गोष्टींकडे पाहण्याची दृष्टी बदलली आहे. हे एन शॉप सडच मॉडेल, एक मॉडेल आहे हा, तर त्यांनी हे वाक्य म्हटलेलं आहे. आता बघा त्या कधी कशा दिसत होत्या, इतकं भयंकर रूप आहे, आणि इकडे किती सात्विक आणि छान आनंद दिसतोय चेहऱ्यावर. हरे कृष्णाचा नामजप सुरू केल्याने मला प्रचंड आनंद होतो. हे विकी ओव्हरटन ह्या सुद्धा एक अग्रगण्य युरोपियन मॉडेल आहेत. इकडे बघा, इकडे सुद्धा किती छान चेहरा दिसतो. अगोदर बघा, अगोदरचा चेहरा आणि आत्ताचा चेहरा. हरे कृष्ण भक्तांसोबत सहवास सुरू केल्यावर आणि महामंत्राचा जप केल्यावर माझा जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन अधिक उजळ झाला आहे. हे ब्रूस क्लिनबर्ग सैन्य अधिकारी आहेत, त्यांनी म्हटलेलं आहे. महामंत्रामुळे तणाव, नैराश्य आणि अज्ञानाची पद्धत लक्षणीयरित्या कमी होते आणि चांगुलपणाची पद्धत लक्षणीयरित्या वाढते. हे डेव्हिड वुल्फ फ्लोरिडा स्टेट युनिव्हर्सिटी मध्ये मास्टर ऑफ सोशल सर्व्हिस प्रोग्राम मध्ये कृष्ण महामंत्राच्या जपाच्या परिणामांचा अभ्यास करणारे हे संशोधक आहेत. त्यांनी हा हरे कृष्ण महामंत्र आहे त्याच्यावर संशोधन केलेलं आहे आणि त्यांचं असं मत आहे की याच्यामुळे नैराश्य, अज्ञान
कमी होतं आणि चांगुलपणा जो आहे तो वाढतो. जेव्हा मी चिंताग्रस्त असतो तेव्हा मला जप करणे खूप शांत वाटते. मी छोट्या छोट्या गोष्टीत डळमळत नाही. हे सौ सॅली रॅले व्यापारी यांनी म्हटलेलं आहे. हरे कृष्णाचा जप केल्याने आणि कृष्ण भावनेवरील अधिकृत पुस्तके वाचल्याने मला खूप शांती मिळाली आहे. हे रमेश लाल यांनी म्हटलेले आहे. तर ते टोरंटो हेल्थ स्पाचे मालक आहेत. तर आता आपण आज काय काय शिकलो? अष्टांग योग म्हणजे काय, अष्टांग योगाचे 8 अंग आणि आपण कसा अभ्यास करायचा अष्टांग योगाचा. अष्टांग योगामध्ये मनाला संयमित करणे खूप महत्वाचं आहे आणि ते करता येतं असं कृष्णाने सांगितलं, अभ्यासाने आणि अलिप्ततेने. मग त्याच्यानंतर अर्जुनाचा प्रश्न होता, जे असफल होतात अशा योगींचं काय होतं? मग कृष्णाने सांगितलंय की अशा योगींना स्वर्ग किंवा उच्च ग्रहांवर अनेक वर्ष वास मिळतो आणि पृथ्वीवर आल्यानंतर त्यांना चांगल्या श्रीमंत गुणवान कुटुंबामध्ये त्यांचा जन्म होतो आणि जिकडे ते थांबलेले आहेत तिथपासून पुढे त्यांचा अष्टांग योग सुरू होतो किंवा त्यांना एखाद्या वैष्णव कुटुंबामध्ये जन्म मिळतो, जे अतिशय दुर्मिळ आहे. आणि मग शेवटी अर्जुनाच्या मनामध्ये काय चाललंय हे ओळखून कृष्णाने सांगितलं की भक्ती योग हा सर्वोच्च योग आहे. आता तुमचे काही प्रश्न आहेत का? आज मी आता पहिल्यांदा गीता महात्म्य वाचते आणि मग तुमचे प्रश्न घेते. ऑडिओ रेकॉर्डिंग स्टॉप करा. थँक्यू.